मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉगमध्ये आणि कोकणी सुयोग चॅनलवर. तर निघून रेडी झालोय. आज शिव नाही येणार आहे. शिवची मम्मी घरी आहे. शिवच्या शाळेचा पहिला दिवस आहे. शिव नाही येणार आणि इकडे ऋतू बनवते. मला उपवास आहे आज, तर फ्रेंच फ्राईज बनवले. फ्रेंच फ्राईज. ओके. कशी प्लेट प्लेट कशी दिली? देणार आहे. हा बोल, कशी प्लेट बोला. तू देणार आहेस का? बोल बोल, हा बोल. 100 रुपये. 100 रुपये. चला, हे 100 रुपये देऊया आपण जाताना. बाबू ना आला, भाऊ आज घरी. तर भाऊजी आज पहिला दिवस आहे शाळेचा पहिला दिवस. तर चला तिकडे बनवते, रेडी होते. थोडंसं आपण काम करू आणि ऑफिसला जाऊया. ऑफिसला जाऊन भेटू, ऑफिसवरनं आल्यावर भेटूया आपण. तर चला काम करूया. तिकडे ते रेडी होते, डब्यात घेऊन जाऊया ऑफिस. तर मित्रांनो, ऑफिसवरनं आलोय घरी आणि आज उपवास आहे. मंदिरात पण दर्शन करून आलं. इतक्यावरनं समजत असेल तर, अरे यार माझ्या फोन मध्ये शूट केलं मी ऋतूच्या घरात. मम्मीने इकडे घेतलेलं आहे माझ्या डिमांड नुसार कांदा भजी. कांदा भजी बनवते मम्मी. अजून 2 बटाटी पण घेतलेत. काय प्लॅन असू शकतो नवीन? बटाटी भजी पण निघतील ना त्याच्यात. इकडे कढई ठेवले तापत, मस्तपैकी बनणार आहे कांदा भजी. आणि आम्ही माझी डिमांड मम्मी बोललेलं, चला मम्मी काय बोलतेस? बनवते भजी. भजी बनवते, भजी एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी कांदा भजी गाईच. तर बघूया, जरा चट वगैरे करू दे तिला, नंतर बघूया. बटाट्याची पण बनते काय? क्या वाट. बटाटा पण डिमांड याची होती, तर हे पण आले. वा. गोल गोल. गोल गोल. तर चला इथं बनवतो ना आपण, बघूया आता काही बनवताना बघूया जरा. तळताना काय बोलते, बनवणार होती बघा ही. हा येत नाही बोलते. त्याला बनवताना बघू आपण. तर मित्रांनो, बटाटा भजी झालेत तळून, ते चिपकलेत. आणि इकडे होतोय सलाड, कोशिंबीर, आणि अजून ही तळायचे बाकी आहे. वा. काकडी आली, काकडी, आणि इकडे बटाटा भजी आणि कांदा भजी आणि भाजी भाकरी भात डाळ सगळं. काय वाट. गाजर आहे, गाजर. जेवताना ही गरमीतनं तरच पाहिजे. काय बोलते? असं घेतला, असं कापला आणि असं खाल्ला. येऊन कापून खाल्ला पण मस्त पैकी. आता कांदा भजी होताना आपण बघू. नंतर त्याच्या मम्मीचं कापणं बघा किती फास्ट आहे बघा. वा. झालं. ते सोपं आहे ना. हो, बीट आले, बीट. वा. हळू जरा हळू, मी जेवायला नाही बसलोय. चल, कांदा भजी टाकताना आपण बघूया मस्तपैकी. बटाटा भजी तर झाले, खाऊ शकत नाही आपण कारण की आपला उपवास आहे. नाही? उपवास सोडले तर खाऊ शकत. पप्पा तुम्हाला पाहिजे बटाटा भजी? घेऊन का? मी देणार नाही, माझा उपवास आहे. मी का हात लावू? त्यामुळे ज्याला पाहिजे त्याने हाताने उठून घ्यायचं. तुला पाहिजे होतो दिवस, ती पहिलीच नको बोलली. हुशार बोलली. तर चला, मी कांदा भजी टाकताना सांगा आम्हाला. ओके. बघा, काकडी आले, गाजर, बीट आलेलं आहे, तिकडे टॅमॅटो कापतायत. तर गाईज आता कांदा भजी, कांदा भजी. वा. हो हो हो. कुरकुरीत बनवेल, चुरचुरीत खाऊया. कुरकुरीत बनवून चुरचुरीत करून खाऊया. वा. त्याला तळायला वेळ लागतो. हे वाकडम तिकडम. कसे पण सोडा नाही, त्याने पण सोडा जायचे तर पोटात. मस्त सुगंध आलाय. वा. आपण सोडा, रागान सोडा, तुम्ही प्रेमान सोडा, लांबून पण चालेल. लांबून सोडा. नका तेल उडेल.
तुम्हीच सांगितलं होतं ना. वा, चला यांना होऊ दे तयार. मग आपण खाऊया मस्तपैकी, जेवूया. येस, लवकर बनव मम्मी, पटापट. गॅस पास कर. करपते. वा, मित्रांनो, गरमागरम कांदा भजी आणि बटाटा भजी तयार झाली बघा, छान अशी. तर आणि इकडे सलाड पण आले. फ्रीज मध्ये तर आता आम्ही त्याच्यात तयारी काळे वाटाण्याची भाजी, भाकरी आणि पालक भाजी. तर चला जेवतो आणि नंतर बघू, भेटतो. कांदे बटाटे नाही तर मग डायरेक्ट येईल. चला आता उपास सोडायचा पहिला. आता जेवून नंतर भेटूया. नंतर ही थांबले माझ्याकडे बघत. तर मस्तपैकी टॅमॅटोची कढी आहे गाईच, मला माहितीच नाही. दे आता, थांबलेस तर आता दे. भाज्या पण दे. अरे हा, भजी भजी घ्या, भजी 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 घ्या, भजी. भाजी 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 कांदा भजी, पण ठीक आहे पापा, भाजी पाहिजे का तुम्हाला? गरमागरम कांदा भजी. ट्रेन मधला आवाज. दे दे दे. हा बस, टॅमॅटोची कढी आले. या इकडे खा, तिकडे वाव दे. ट्रेनची आठवण आली मला वाटतं गावच्या. दे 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 दे. हा, तर चला आता मस्त उपवास सोडतो, नंतर भेटतो. मित्रांनो, छान असा दिवस गेलेला आहे आपला. तर संपलेला आहे. मस्तपैकी कांदा भजी डिमांडप्रमाणे बनलेली आहे, छान झालेली कांदा बटाटा भजी आणि टॅमॅटोची कढी माझी फेवरेट. तर लॉक करूया येईल. कसं वाटलं कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असा झालाच ना, असंच दाखवेन ब्लॉग मध्ये. तर भेटूया उद्या. शुभ रात्री, काळजी घ्या.